नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला वाटाणा मेथीची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवली. त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. 1 चमचा तेल टाकायचं. तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा जिरे चांगले तडतडले की 7 ते 8 लसणाच्या पाकळ्यांचे मी तुकडे करून घेतलेत बघा. अशा पद्धतीने कुटून घेतलं तरी चालेल. लसणाचा हलकासा कलर चेंज झाला की एक मोठ्या आकाराचा कांदा मोठा कापून घेतलेला, जास्त बारीक कापलेला नाही ना. आता कांदा पण चांगला भाजून देऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून घेऊया, म्हणजे कांदा हिरवी मिरची चांगली भाजली जाईल. 4 ते 5 हिरव्या मिरच्याचे मी बारीक तुकडे करून घेतलेले. तुम्ही तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता. बघा कांदा भाजलेला आहे, हिरवी मिरची पण भाजली बघा. अशा पद्धतीने सगळं भाजलं पाहिजे, म्हणजे काय होतं भाजीला चव छान येते. आता त्याच्यामध्ये एक टमाटर घेतले बघा, असं मोठं कापून घेतलेलं आहे. जास्त बारीक पण नाही कापलेलं. तर हे पण आपण 1 मिनिटभर परतून घेऊया मीडियम गॅसवर. टमाटर टाकल्यानंतर बघा 1 मिनिटभर परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे वाटाणे घेतलेले आहेत बघा. मी 1 वाटी वाटाणे आहेत, म्हणजे 200 ग्रॅम वाटाणे सोलून घेतलेले आहेत बघा. असे फ्रेश वाटाणे ताजे. तर हे पण आपण ह्याच्यामध्ये 1 मिनिटभर मीडियम गॅसवर परतून घ्यायचं. 1 मिनिटभर परतून घेतलेलं आहे बघा. असं तेलामध्ये मीडियम गॅसवर असं चांगलं मसाल्यात केलं ना की असे कलर थोडासा हलकासा चेंज होतो. छोटे डाग असे पडल्यागत पडतात त्याला. आता त्याच्यामध्ये बघा ही मेथीची भाजी मी नीट केलेली आहे आणि स्वच्छ धुवून पाणी पूर्णपणे नितळलेलं आहे. ही मोठ्या आकाराची 1 पेंडी आहे. तुम्ही 2 पेंड्या घेतल्या तरी चालेल छोट्या आकाराच्या. आता हे थोडी भाजी मी टाकणार आहे, म्हणजे आपल्याला हलवायला येईल. असं वर खाली करून घ्यायची. भाजी बघा सगळी टाकून घेतलेली आहे, असं हलवून घेतलेली, वर खाली करून घेतली. आणि गॅस बघा मीडियम गॅसवर होतं सगळं. आता 5 गॅस केलेला आहे. असे हलवून घ्यायचे सगळे. मेथीच्या खूप साऱ्या रेसिपी टाकल्यात मी वेगवेगळ्या पद्धतीनं. मेथी जशी नुसती हिरव्या मिरचीची, नुसती लसणाची, अशा खूप रेसिपी टाकलेल्या आहेत. ते डाळी घालून टाकलेले आहेत. त्याची सगळ्याची लिंक ह्याच्या खाली देते. मेथी कशी नीट करायची ती पण मी दाखवलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि आता ह्याला आपण हलवून घ्यायचं. आता असं मीठ टाकलं ना की पाणी सुटतं. त्यासाठी काय करायचं, पहिलीच भाजी धुवून पाणी नितळायचं. आणि देठं घ्यायची कधी पण, भले तुम्ही कापून घ्या, पण मी कशी नीट करून घेते बघा. तुम्हाला देठं दिसत असतील अशी, पण मी नीट कशी करायची ती पण रेसिपी दाखवली. कापून कशी घ्यायची, नीट कशी करायची. आता ह्याला फास्ट गॅसवर आपण होऊन देऊया. अशा पद्धतीत बघा भाजी होते. पूर्ण बघा पाणी आटलेलं आहे. असं ह्यात तुम्ही थोडंसं ओलं खोबरं टाकलं तरी चालेल. ओलं खोबरं काय करायचं, खिसायचं आणि टाकायचं भाजीतलं. थोडं पाणी आटत आलं की नाही मग टाकायचं. थोडं पाणी राहिलं पाहिजे, म्हणजे त्याची चव ह्याच्यामध्ये भाजीमध्ये उतरेल. अशा पद्धतीत मस्त होते. तुम्ही करून बघा, 1 नंबर चव येते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.